नमस्कार. आरवी किचन या चॅनलमध्ये मी आरवी तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण फणसाच्या बियांची भाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. फणसाची भाजी बनवण्यासाठी येथे मी 30 फणसाच्या बिया घेतल्या आहेत. त्यानंतर 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे. एक छोटी वाटी किसलेलं खोबरं घेतलं आहे. एक तमालपत्र घेतलं आहे. 4 ते 5 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. एक मोठा कांदा उभा कापून घेतला आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर घेतली आहे. चवीनुसार मीठ घेतलं आहे. 1 चमचा गरम मसाला घेतला आहे. अर्धा कांदा आडवा कापून घेतला आहे आणि 1 मोठा चमचा तेल घेतलं आहे. सुरुवातीला या बिया आपण कापून घ्यायच्या आहेत. त्याचे 2 ते 3 तुकडे करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरची जी सालं आहेत ती काढून टाकायची आहेत. तर येथे आम्ही सर्व बिया कापून घेतल्या आहेत. आता आपण लसूण, आलं, कांदा व खोबरं भाजून घेऊया. कांदा लवकर भाजण्यासाठी यामध्ये 1 छोटा चमचा तेल घालूया. कांदा थोडा भाजून झाला की यामध्ये खोबरं घालायचं आहे आणि हे खोबरं व कांदा चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी खोबरं चांगलं भाजून घेतलं आहे. आता हे खोबरं मिक्सरमध्ये चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण फणसाच्या बियांची भाजी बनवायला घेऊया. त्यासाठी येथे मी 1 मोठा चमचा तेल गरम करून घेते. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये 1 तमालपत्र घालूया. तमालपत्र नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर यामध्ये अर्धा बारीक कापून घेतलेला कांदा घालूया. कांदा चांगला भाजेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला भाजून झाल्यावर यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर घालूया व 1 चमचा गरम मसाला घालूया. आता मसाला तेलामध्ये चांगला परतून घेऊया. आता यामध्ये लगेचच आपल्याला हे खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे. वाटण तेलामध्ये चांगलं परतून घेऊया. यामध्ये साधारण 1 ग्लास पाणी ओतायचं आहे. त्यानंतर या फणसाच्या बिया यामध्ये घालूया. चवीनुसार मीठ घालूया. यावर आता झाकण ठेवायचं आहे आणि या फणसाच्या बिया चांगल्या शिजेपर्यंत ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर येथे मी 15 ते 20 मिनिटं भाजी शिजवून घेतलेली आहे. फणसाची बी आपण चेक करून घेऊया. तर या ठिकाणी फणसाची बी चांगली शिजलेली आहे. तर येथे आपली फणसाच्या बियांची भाजी बनवून तयार आहे. तर तुम्ही देखील अशा प्रकारे फणसाच्या बियांची भाजी नक्की ट्राय करून पहा. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व बाजूचं बेल बटन दाबा. म्हणजेच तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन भेटेल. धन्यवाद.